सर्दी खोकल्याचा त्रास तुम्हा आम्हाला अधूनमधून होतच असतो। त्यावर अनेकदा डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा परस्पर औषध विक्रेत्यांकडून आपण सिरप घेऊन पितो। बरंही वाटतं, आरामही मिळतो। मात्र या सिरपमुळे मृत्यू ओढावू शकतो। देशभरातील 100हून अधिक सिरप तपासणीमध्ये फेल ठरले। सरकारी अहवाल देखील याबाबतचा समोर आलाय। हे सिरप विष का ठरतायत, का करण्यात आली ही तपासणी, पाहूया याविषयीचा स्पेशल रिपोर्ट। तुमच्या कफ सिरप मध्ये विष आहे? चिमुकल्यांसाठी कफ सिरप ठरतायत जीव घेणे। भारतातले 100हून अधिक कफ सिरप टेस्ट मध्ये नापास। पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत। त्या पावसात अनेकदा आपण ओलेचिंब होतो। हवामानातला गारवा, खड्ड्यांमध्ये साचलेलं पाणी, तुंबलेली गटारं यामुळे विविध आजारांची साथ येतेच। मात्र सर्दी खोकल्याचं प्रमाण त्यात खूप जास्त असतं। यातून बरं होण्यासाठी अनेकदा आपण कफ सिरप पितो। हे कफ सिरप घेताना सावध रहा, कारण देशातली 100हून अधिक कफ सिरप दर्जा चाचणीमध्ये नापास झालेत। सिरपमध्ये विषारी पदार्थ आढळलेत। आफ्रिकन देशातील मुलांच्या मृत्यूला कारणीभूत। डायथिलीन ग्लायकॉन, इथिलीन ग्लायकॉन सारख्या मापदंडांची पूर्तता नाही। मानक गुणवत्तेची पूर्तता करू न शकल्यानं NSQ म्हणजेच नॉट ऑफ स्टँडर्ड क्वालिटी असं म्हटलंय। 2 वर्षांअगोदर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननं भारतातील कफ सिरप निर्मात्या कंपन्यांवर प्रश्न उपस्थित केले होते। कारण गॅम्बियामध्ये कफ सिरप पिल्यामुळे मूत्रपिंड निकामी होऊन 70 मुलांचा मृत्यू ओढावला होता। त्यानंतर देशातील औषध नियंत्रण विभागाच्या पुढाकारात तपासणी मोहीम हाती घेण्यात आली। पूर्णपणे कफ सिरपला दोष देऊन त्याच्यावर मत व्यक्त करणं थोडं वेगळं राहील। कदाचित याच्यामध्ये WHO ने दिलेल्या जे मानांकन आहेत त्याची पूर्तता कदाचित औषध कंपन्यांकडून झालेली आहे किंवा नाही, किंवा त्याच्यामध्ये काही प्रमाणात पालकांचं अज्ञान, कफ होण्याचे कारण, भारतातली भौगोलिक परिस्थिती, त्याच्याबद्दल असलेले इतर आजार किंवा जन्मजात असलेले काही आजार आणि त्याच्यामुळे झालेले मृत्यू याचाही विचार केला गेला पाहिजे आणि मगच त्याच्यावर मत व्यक्त करणं हे अधिक सोयीस्कर राहील। अनेकदा खोकला झाल्यावर किंवा नशेच्या इराद्यानं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कफ सिरपचं सेवन केलं जात असल्याचं समोर येतंय। कारवाई करून अनेकदा बेकायदा पद्धतीने विकलं जाणारं कफ सिरप पोलीस जप्त करतात। हे कफ सिरप तुमचा घात करू शकतं हे आता स्पष्ट झालंय। त्यामुळे खोकला जरी झाला तरी तज्ञांच्या सल्ल्याशिवाय कफ सिरप घेऊ नका, कारण खोकल्यातून बरं होण्याऐवजी आयुष्याला पूर्ण विराम लागण्याची भीती आहे। नाशिकहून किरण ताजणेसह रशीद इनामदार, पुढारी न्यूज।